नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन। केसरकरांचं बंड, वैभव नाईकांचा ठाकरेंना पाठिंबा, सिंधुदुर्गातला शिवसैनिक कुणाच्या बाजूला? कोकणात शिवसैनिक उतरले रस्त्यावर आणि 2 वर्षांनी पायी पारी निघाली पंढरपुरी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन। आता पाहूयात सविस्तर बातम्या। ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन। आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात। 25 जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग। आजच आपला प्रवेश निश्चित करा। प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458। शिवसेनेचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांच्या गोटात शिवसेनेचा एक आमदार फुटून जात असताना आमदार वैभव नाईक मात्र शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेत। या पार्श्वभूमीवर त्यांचं कुडाळ इथं स्वागत करून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आजी माजी पदाधिकारी कुडाळ शिवसेना शाखेत दाखल झाले होते। शिवसेनेचे सगळे आमदार या ठिकाणी बंडखोरी गेले होते, परंतु त्यांची काय अवस्था झाली हे आपण पुढच्या निवडणुकीवर बघितलेलं आहे। खरं तर दीपक केसरकरांचं सुद्धा आमच्याशी या ठिकाणी बोलणं चालू आहे। मला निश्चित खात्री आहे की दीपक केसरकर मुंबईत आल्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेशी सामील होतील असा मला विश्वास या ठिकाणी आहे। खरं तर कालच्या या 8 दिवसाच्या घडामोडीमध्ये विधान परिषद असू दे किंवा राज्यसभा असू दे, या निवडणुकीमध्ये नारायण कुठलाही रोल या ठिकाणी नाही। नारायण राणेचं काम होतं फक्त शिवसेनेवर टीका करण्याचं, ते काम आता झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये नारायणाची काय अवस्था ही आपण या ठिकाणी बघा। खरं तर शरद पवारांच्या विधानाचा विपर्यास राणे यांनी केलेला आहे। शरद पवार काय म्हणाले की की ज्याप्रमाणे 2 आमदार पुन्हा मुंबईत आले, त्याचप्रमाणे मुंबईत आल्यानंतर इतर आमदारांचा सुद्धा निर्णय बदलेल आणि तो निर्णय निश्चित बदलेल। आणि मला खात्री आहे की माझ्याशी सुद्धा अनेक आमदार आज सुद्धा बोलत आहेत आणि मुंबईत आल्यानंतर मात्र या आमदारांचा निष्ठेचा या ठिकाणी बदल होईल। आजही लोक संभ्रमावस्थेत होती, परंतु आजपासून जे आमदार राहिले त्यांच्या मतदारसंघामध्ये लोकांनी स्वागत केलेलं आहे आणि जे आमदार नाही आहेत त्यांचं लोकांनी या ठिकाणी येताना काय करतील ही अवस्था येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपल्याला कळेल। आज सामान्य लोक हे उद्धवजींचे अश्रू या ठिकाणी बघितलेले आहेत आणि निश्चितपणे हेच अश्रू आम्हाला पुन्हा एकदा वर्षावर घेऊन जातील आणि त्यामुळे राणेंची किंमत भाजपमध्ये आता संपलेली आहे, त्यांचं काम झालेलं आहे। निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राणेंनी आपली काळजी करावी, आपल्या राजकीय नेतृत्वाची काळजी करावी आणि या ठिकाणी शांत बसावं। तर आज आपण बघितलं असाल की संपूर्ण देशामध्ये मोदींच्या पुढे अनेक लोक झुकले, परंतु उद्धवजी झुकले नाहीत। उद्धवजींनी आपली भूमिका ठाम ठेवली आणि त्यामुळे गेल्या 2.5 वर्षामध्ये आज विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी अनेक आमदारांबरोबर आम्ही राहिलो होतो आणि त्यावेळी त्यांना ईडीच्या सीबीआयच्या नोटीस त्यांनी आम्हाला दाखवलेल्या आहेत आणि हे सरकारमध्ये शिवसेनेमध्ये फुटण्यामध्ये शिंदेपेक्षा या ठिकाणी भाजपचा हात आहे। भाजपने या ठिकाणी कुठल्याही माणसाला दाबून ठेवलं तर जास्त काळ ते माणूस दाबून राहू शकत नाही। तो पुन्हा एकदा या प्रवाहात येईल। आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या जेव्हा ते मुंबईत येतील 8-15 दिवस अजून या ठिकाणी त्यांना तुम्ही किती दिवस थांबाल बाहेर,
पण ज्यावेळी तुम्ही मुंबईत याल त्यावेळी तुमचं निश्चित परिवर्तन झालं असेल याची मला खात्री आहे. दीपक केसरकर हे शिवसेनेचे 2 वेळेचे आमदार आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी लोकांना विनंती आहे की माझी असू दे की माझ्या बाई सुरू आहे की लोकबाई तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये या. ज्या शिवसेनेने तुम्हाला संधी दिली त्या शिवसेनेवर तुम्ही राहा असं आमचं कळकळीचं आव्हान. ज्या निष्ठेने माझ्यावर विश्वास दाखवला आणि ज्या निष्ठेने तुम्ही मला आमदार केलं त्या निष्ठेने मी तुमच्यावर राहण्याचा मी या ठिकाणी निर्णय घेतला आणि तो निर्णय मला कुठलाही रोखू शकत नाही एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. खरं तर बाहेर काही कार्यकर्त्याला कुडाळवासियांनी सुद्धा स्वीकारलं आणि ज्या लोकांनी या ठिकाणी गद्दारी केली होती त्यांना पराभूत केलं आणि निश्चितपणे माझी पण जबाबदारी आहे की ज्या निष्ठेने तुम्हाला निवडून दिलं त्या निष्ठेने मी तुमच्यावर या ठिकाणी राहणार. खरं तर एकनाथ शिंदे त्यांनी मला सुद्धा नेहमी सन्मान देण्याचं काम केलं परंतु ज्यावेळी निष्ठेचा प्रश्न येईल तेव्हा मात्र मी शिवसेनेबरोबर हे पहिल्या दिवशी जाहीर केलं आणि यापुढच्या काळामध्ये या ठिकाणी शिवसेनेबरोबर या ठिकाणी राहणार. खरं तर कालच्या या घडामोडीमध्ये सुद्धा उद्धवजींनी एक प्रश्न केला होता की ज्या आमदारांना आम्ही सांगितलं होतं की आमदारांना आपण दुसऱ्या राज्यात घेऊन जाऊया, ज्या राज्यात काँग्रेसची राज्य आहेत त्या राज्यात घेऊन जाऊया. उद्धवजी एवढंच म्हणाले की नेहमीच मी आमदारांना काही लोकांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं पण त्या लोकांना आम्ही कुठे दाबून ठेवणार नाही तर ज्याचा त्याचा निर्णय प्रत्येकाने घेतला पाहिजे. खरं तर उद्धवजींनी सांगितलं की आज तुम्हाला तुम्ही आमदार झालात परंतु माझी 80 वर्षाची आजी आहे शिंदे आई तिला मी काय दिलं, असे अनेक शिवसैनिक आहेत त्यांना मी काय दिलं. आणि माझ्या मनात सुद्धा प्रश्न आला की भाई गोळेकरांसारख्या निष्ठावंत शिवसेनेला आपण काय दिलं होतं. आपण तर तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं. आज अनेक शिवसैनिक या ठिकाणी आहेत त्यांना पक्षाने काहीच दिले नाही परंतु ते निष्ठेने शिवसेनेवर आहेत. आज असे अनेक चेहरे आहेत की जे चेहरे कधी दिसत नव्हते ते चेहरे आज शिवसेना संकटात आहे म्हटल्यावर या ठिकाणी आलेत आणि त्यामुळे आपण पण सर्वांनी या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये सुद्धा सरकार बदलेल काय सांगू शकत नाही पण निश्चितपणे मला खात्री आहे की जे आमदार या ठिकाणी गेलेत ते आमदार अनेक आमदार माझ्यासुद्धा संपर्कात आहेत. ते अनेक आमदार आज शिवसेनेवर परत येतील याचा मला विश्वास आहे. खरं तर येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये आपण चांगलं काम केलं. करोनाच्या कालावधीमध्ये उद्धवजींच्या आजारपणामुळे या ठिकाणी काही लोकांनी संधी साधली परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला कठीण प्रसंग जातील आणि त्या कठीण प्रसंगात याआधी सुद्धा आपण कठीण प्रसंगातनं गेलो. यावेळी शिवसेना या ठिकाणी फुटली गेल्यावेळी त्यावेळी झेंडे लावणारे लोक नव्हते परंतु आज शिवसेना फुटली तेव्हा मात्र हजारो झेंडे या ठिकाणी उभे राहिले. ही शिवसेनेची ताकद या ठिकाणी शिवसेनेचा आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे शिवसैनिक आपल्या पाठीशी राहतील. पुन्हा एकदा खरं तर उद्धवजींच्या डोळ्यातले अश्रू आज सर्वसामान्य डोळ्यातल्या लोकांचे अश्रू आपण बघित असाल परवा झाले आणि तेच अश्रू शिवसेनेला पुन्हा एकदा उभा देतील असा विश्वास मला आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. कोकणात यायचं आणि घर घ्यायचं तर फक्त ओट्राचंच. होय, ओट्रा बिझनेस पार्क, न्यू ओट्रा, ओट्रा प्रेस्टीज, ओट्रा रेसिडेन्सी आणि ओट्रा ग्लोबल सिटी असे भव्यदिव्य प्रकल्प सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त 1 RK 1 BHK कमर्शियल शॉप, ऑफिस सर्व्हिस अपार्टमेंट्स, हॉटेल्स आणि रिलेटर्स फ्लॅट अवघ्या 9,37,000 उपलब्ध. बुकिंग साठी संपर्क 8530 33 34 11 आणि 8530 04 34 11. ओट्रा ग्रुप ऑफ कंपनीज.
संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या शुक्रवारी पहाटे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाल्यात. कोरोनामुळे 2 वर्षांनी पायी वाऱ्या निघाल्या असून ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेलाय. पाहूया. विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जीव भाव जीव भाव जीव भाव बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल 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 बोलावा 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 विठ्ठल। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा। ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन। आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात। 25 जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग। आजच आपला प्रवेश निश्चित करा। प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458। विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद मिळावा म्हणून सावंतवाडी शहरातील विठ्ठल मंदिर इथं सावंतवाडी भाजप शहर मंडळच्या वतीनं महायज्ञ करण्यात आला। यावेळी जिल्हाध्यक्ष राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब, शहराध्यक्ष अजय गोंदावळे आदी उपस्थित होते। आज महाराष्ट्रामध्ये जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही राजकीय परिस्थिती निर्माण यापूर्वी होणारच होती, कारण जे सरकार आघाडीचं आलेलं होतं ते भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून आलेलं होतं आणि म्हणून सगळ्या आम जनतेची, कोकणी जनतेची इच्छा आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, भारतीय जनता पक्षाची सत्ता पुन्हा महाराष्ट्रात यावी अशा प्रकारची इच्छा असल्यामुळे इथल्या सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षाची सत्ता येण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी आज विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये होमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे। आणि आमची सगळ्यांची खात्री आहे की आज जे काही आता जे आमदार आहेत आणि जे आमदार या ठिकाणी बोलत आहेत की कशा प्रकारे भ्रष्टाचार होतो, कशा प्रकारे इकडे कामाला खीळ बसलेली आहे, इथले लोकल आमदारांनी पण सांगितलेलं आहे की बाबा आमच्याकडे विकासाला पैसे या ठिकाणी मिळत नाहीत आणि म्हणून कोकणाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्रात पुन्हा आमूलाग्र बदल होण्यासाठी, इथला विकास जो मधल्या काळात खोळंबला आहे तो पुन्हा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची सत्ता यावी ही आम जनतेची, कोकणी जनतेची या ठिकाणी इच्छा आहे। आणि म्हणूनच होमासारखा कार्यक्रम या ठिकाणी आज परमेश्वराला साकडं या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने आज या ठिकाणी घातलेला आहे। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा। कोकणात यायचं आणि घर घ्यायचं तर फक्त ओट्राचंच होय। ओट्रा बिझनेस पार्क, न्यू ओट्रा, ओट्रा प्रेस्टीज, ओट्रा रेसिडेन्सी आणि ओट्रा ग्लोबल सिटी
असे भव्यदिव्य प्रकल्प, सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त 1 RK 1 BHK कमर्शियल शॉप, ऑफिस सर्व्हिस अपार्टमेंट्स, हॉटेल्स आणि रिलेटर्स फ्लॅट अवघ्या 9,37,000 पासून उपलब्ध। बुकिंग साठी संपर्क 8530 3334 11 आणि 8530 04 34 11। पोट्रा ग्रुप ऑफ कंपनीज। मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या कोलगाव इथं परमपूज्य श्री सद्गुरू मियासाब यांचा 77वा पुण्यतिथी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला। हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या परमपूज्य श्री सद्गुरू मियासाब समाधीस्थळी सावंतवाडीच नव्हे तर जिल्हाभरातील भक्तगण नतमस्तक होतात। गेली 2 वर्ष कोरोनाच्या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीने पार पडलेला हा सोहळा या आणि आमची ही दास्य परंपरा आहे। देव मामलेदार त्यांचे गुरुदेव अक्कलकोट स्वामी महाराज, त्यांचे देव मामलेदार, नंतर मयेकर साहेब, नंतर मियासाब अशी दास्य परंपरा आहे। त्यानंतर या आलेली खाली तलातली आमच्यापर्यंत आलेली आहे। या परंपरेनुसार दास सेवा करणे ही ते त्या सेवेचा उद्देश आहे। तर सर्व भक्तगणाने यासाठी उपस्थितपणे स्वतः म्हणून दाससेवा करत आहेत आणि सगळ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा आदर देण्याचं काम चालू आहे। ही मियासाहेबांची असणारी दास परंपरा आज रेग्युलर प्रमाणे जोरात मोठ्या प्रमाणात चालू आहे। जय सद्गुरू, जय मियासाहेब। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा। कोकणातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट म्हणजेच परफेक्ट अकॅडमी। प्रवेश सुरू। 11वीची JEE नीट इंटिग्रेटेड कोर्ससाठी दुसरी बॅच 20 जून पासून सुरू। कोकणातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी। नीट परीक्षेमध्ये 100% निकाल देणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी। MST CET मध्ये कोकण विभागात 3 वर्षी पहिला आमचाच, सलग 3 वर्षे 12वी बोर्डात रँकिंग साठी मुलं देणारी एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी। ग्राउंड फ्लोअर, यशोधरा, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458।
आजच आपला प्रवेश निश्चित करा. चढणीचे मासे हुईशा इलो आणि अर्चना परब म्हणजे मयेकारीनो तिच्या तोंडात पाणीच सुटला. बघा, बांदा करस्पॉन्डंट मंगल कामत यांनी मयेकारीन वांगडा चढणीच्या माशार केलेले हे गजाली. नमस्कार ताई. नमस्कार. जो आपलो विषय असा चढणीचे मासे, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचो आणि पाऊस पडलो काय त्या व्हळात पाणी येऊ नाही तर नाही येऊ, पण सगळे जाणटी शेंडी घेऊन धावतात चढणीचे. म्हणजे एकान शेंडी बघली काय दुसरे सगळेच धावतात, अरे मासे चढले मासे चढले मासे चढले. चढणीचो मासे हो जो काय प्रकार असा ना, चढणीच्या माशात खवळे असतील, वाळे असतील, काय ते पुरले असं सगळा काहीतरी त्या मिक्स मिळता. पण ह्या चढणीच्या मासे खाऊ घेत वेगळी ह्या असता आवड असा किंवा टेस्ट असा. तर नेमके चढणीच्या माशाचं काय तुम्ही सांगू शकशाल? मालवणी माणूस यो खवय्या, बरोबर, ते का जा म्हणजे जसा उपलब्ध होता तसा तो. आणि माशाच्या बाबतीत तर काय विचारूच नका, मासे आणि भात म्हणजे आमका हवंच. आणि चढणीचे मासे हो त्याचं वीक पॉइंट म्हणजे तो जसं चातक पावसाची वाट वगैरे असतात तसं मालवणी माऊस पावसाची वाट वगैरे असतात ते माशांसाठी आणि कुर्ल्यांसाठी. काय काय चाकरमानी पण असतात जे खास मासे खाऊ मुंबईवर आणि धरूक खाऊच्या पेक्षा त्यांना जी धरूची मजा असता ना, काय काय ना मासे न खाणारे पण धरूक जातात कारण ती मजा असता ती त्यांना हे असता. तर हे चढणीचे मासे ह्यो वीक पॉइंट. आणि त्याच्याबद्दल बोलायचं म्हणजे काय आमका त्याची टेस्ट पण म्हणजे काय वेगळीच असता, त्यामुळे बोलायला सोपंच नाही या चढणीच्या माशांवरती. तर तुम्ही यो विषय घेऊन इल्यावर माझ्या आता बोलण्याविषयी माझ्या तोंडात आता ते मासे आठवाक लागले. चढणीच्या माशात मासे जे चढतात ते साधारण एक दिवसा ती शेंडी मारून येण मारून काय ती करतात, पण कुर्ले जे धरतात ते साधारणपणे रात्री धरतात. धरूची टेक्निक ती पद्धत खूप वेगळी असा. तुमका काय त्याच्या संदर्भात माहिती? कुर्ली धरूक जाताना काय वातावरण काय आवश्यक असा किंवा कुर्ली धरूक जाताना काय सामुग्री घेऊन जाऊची लागता? आम्ही धरण्यापेक्षा आमचं करण्यात आणि खाण्यात गेलो, कारण आमचं रात्रीच जातं ते बत्ती. आम्ही लहानपणी बघायचो की पाऊस पडलो की घरातले एक आजोबा विजोबा आधी बत्ती काढायचे, लाईटीची बत्ती, कशाक तर कुर्ले धरून जायचं आणि ती साफ करायचे बसून. ती बॅटरी नंतर थोड्या वेळाने ते चार्जिंगचे बॅटरी यायचे मोठे मोठे डबे, ते चार्जिंगला लावायचे कशाक तर रात्री जाऊ व्हाया. आणि सगळे पोरबीट तयार ते पिशव्या घेऊन की मासे कुर्ले धरून जाऊ व्हाया. मग त्यांचे किस्से असायचे की हय चुकली ह्याच्या हातात, म्हणजे असे एक माणूस असतात 4 माणसात की त्याच्या हातात कुर्ली गावतच गावतली, मग त्याला शोधून न्यायचो की ह्याका कुर्ली गावतली मग ह्याका न्यायचो. आणि आम्ही लहान असताना मला वाटतं की आम्ही कुर्ल्याच्या आमटीपेक्षा ना आमका ते डेंगे असतात ते चुलीत भाजून द्यायचे, ती त्याची चव तर भन्नाटच होती. तर आता धरणं कसे धरायचे काय धरायचे हे माहित नाही, पण आई वगैरे पण आमची द्यायचे. आम्ही धरण्यापेक्षा आम्ही आमचं हे बघण्यात आणि खाण्यातच गेलो, त्यामुळे धरण्यात कसे धरायचे काय ते माहित नाही, पण त्या टेक्निक होता कसे धरायचे. ते हात चावतं, कधी कधी हात फोडतात, काय काय असे असायचे. त्यामुळे बघणं थोडासा दुर्मिळ झाला आमच्या ह्याच्यात, कारण आमका न्यायचे नाही रात्रीचे म्हणून मुलींका. तर आम्ही फक्त ते आणल्यानंतर ते का दोरं बांधून ते सोडायचे हे ते सगळे केलेले आहेत प्रकार, पण माहित नाही नक्की ते कसा धरतात त्यांना काय हे करतात. तर कुर्ली हो जो प्रकार असा पावसात खाण्यात एक वेगळी मजा असते. दोनही गोष्टी असतात की त्याचा रसो खाल्ल्यानंतर थंडी झाली असली सगळी कमी जातात, तो एक दुसरं औषधी गुण असतो. मला वाटतं असं कोकणातल्या लोकांनी ना सगळ्याच लोकांनी ज्या सीझन मध्ये जा मिळता ता खायचा, ह्या आपला एक शास्त्र असा. ज्या सीझन मध्ये जा उपलब्ध जा पिकता जा मिळता ता खायचा. तसंच असा की आणि निसर्गाने पण त्या बरोबर हे केलेलं आहे. तिथे थंडी असता म्हणून हे गोष्टी खाल्ल्यानंतर ते आपल्या शरीरात उपयोगी असत. ह्या गणित निसर्गाने आपण करून दिला तसंच आपण ते खात असतो, त्याच्यामुळे ते आपले चांगले परिणाम पण होत असतात. जसा पाऊस पडल्यानंतर कुर्ले मिळतात, रानभाजी मिळतात, ते त्या सीझनमध्ये त्या खाल्यामुळे त्या उपयोगी असतात आपल्या शरीरासाठी. पण आता सध्या लोक थोडासा बदलले, त्यांना टाळून दुसरा पण खातात, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम पण आपण बघतो. आपण मागा असं वाटतं की जा मिळता जा उपलब्ध होता त्या माणसाने भरभरून त्या सीझन मध्ये खाऊचा. कुर्ले धरतात कसे हे आमका माहिती नाही, पण कुर्ल्याचो रसो म्हटलो काय मात्र तोंडात पाणी सुटतं. बरोबर, कुर्ल्याचो रसो हो जो प्रकार असा. आणि कुर्ल्याचो रसो शेती लोक काम करून येतात, रात्री जातात, ह्या घेतात. सगळ्यात जरी बदल झालो असा बरंच आपण बघतो निसर्गाबरोबर माणसात बरेच बदल, निसर्गात थोडं झालो असतात, माणसात बरेच झाले. पण चढणीचे मासे आणि कुर्ले धरणं ह्या अजून अस्तित्वात असा. काय
काय नेमक्या असा तुम्ही सांगू शकता ह्या गोष्टीचं? नशिबाचा भाग असा आणि चांगली गोष्ट म्हणावी की अजूनही लोक जातात धरतात आणि खरंच बरं वाटतं की जुन्या गोष्टी असतात ते अजूनही लोक जातात आणि करतात, कुठेतरी ते पकडून असत धरून असत. ही खरंच चांगली गोष्ट आणि ती तशीच टिकावी. काय काय लोक म्हणतात की एकदा माका पण ऑफिसमध्ये एक आमच्या सरांनी सांगितलं की काय तुम्ही ते गुजराती होते सर, तर काय तुमका कसं वाटत नाही काय तुम्ही कसे काय मासे खाता, ते मारता तुम्ही जिवंत प्राण्यांका. आणि माका पण त्या खूप हर्ट झालं, म्हटलं आम्ही असे काय माणसा खातो वगैरे. मी घरी येऊन आईक सांगितलं की असं असं सर, तर आई माका बोलली बघ त्यांच्यावर निसर्गाचा चक्र आम्ही नाही खाले असतं ते उद्या आमका खातले, त्यामुळे आपण जर चक्र असं तर आम्ही चालू ठेवतो. जरी तुम्ही भाजी खाता त्या भाज्यात पण जीव असता, त्यामुळे कुठेतरी त्या भली ती माणसं शिकलेली नव्हती, जास्त तत्वज्ञानी नव्हती त्या सरांपेक्षा, पण त्यांनी जर सांगितलं तर निसर्गात कुठेतरी ती रवली जगली म्हणून त्यांना आता आत्मसात झाला आणि त्यामुळे तिनं माका सांगितलं. त्यामुळे एक माणूस दुसऱ्याच्यावर जीवावर अवलंबून असतं, त्यामुळे ते काय वाईट असं काय काय म्हणतात लोक आजकाल की नाही तुम्ही निर्दयी असा, तुम्ही मासे मारता कुर्ले मारता, पण खरं तर चक्र असा आणि उद्या ता चालू असा म्हणून सगळा चालू असा. त्यामुळे ठीक आहे असं निसर्गाचा चक्र असंच चालू राहावं आहे. बरोबर आहे, म्हणजे ता बिघडला की सगळा बिघडता. म्हणजे कुर्ले उत्पन्न झाले की ते आम्ही पकडून खाऊ म्हणजे त्याचं दोन गोष्टी, आम्ही पकडले का त्यांची उत्पत्ती परत सुरू जाते. आणि दुसरी गोष्ट आम्ही त्या सीझनात आता खाल्ला की आमचा आरोग्य बरं राहतं. म्हणजे कुर्ल्याचा रसो खाल्ल्यानंतर जशी सर्दी जाता आणि बरा वाटता तसाच ह्या सगळा एकूण असा. पण मला वाटतं आजही सगळा बदलला, म्हणजे मी परत एकदा म्हणते सगळा बदलला, सगळा झाला, सगळा बाजारात मिळता तरी सुद्धा चढणीचे मासे आणि कुर्ले धरूचा लोकांनी सोडूक नाही. भविष्यात लोकांनी असाच तर ठेवचा, लोक ठेवतील अशी आपण कुठेतरी एक खंत पण वाटतं की आपण निसर्गाचा हळूवारपणे देतात तर आपण त्याच्याकडनं हळूवारपणेच घ्यायचा. आजकाल जुनी खून लावायचे लोक आके असायचा, ही पारंपरिक गोष्टी होती, ते निसर्गात न दुखवता त्या गोष्टी ते निसर्गाकडनं घ्यायचे. पण आता थोडे थोडे केळसवाणी प्रकार, जिलेटिन लावणं, पटापट ते मिळणं हे असतं, ते निसर्गात तुम्ही दुखवू नका. तो जर दिता आता तुम्ही हळूवार घ्या, तुम्ही खा, सगळा करा, पण कुठेतरी निसर्गाची हानी करू नका, उरबडून घेऊ नका. आता दिता ते शांत घ्या, तुम्ही हव्यासापोटी उरबडणं ह्या थांबवा, कारण तुम्ही आज ते का उरबडला तर तुमका निसर्ग उद्या उरबडतो. ही शाश्वत सत्य असा या पुढचा. त्यामुळे तुम्ही जा हळूवारपणे जे पारंपरिक पद्धतीने त्यानेच पकडा. ही गोष्ट खरंच लोकांना सांगणं गरजेचं आहे, कारण आजकाल खूप केळसवाणी प्रकार चालले आहेत. पण आपल्याकडे हे चढणीचे मासे धरताना हे जुनीच परंपरेत धरतात. आजकाल खून आख्या ही गोष्ट कमी दिसतात. पण चढणीचे मासे ते त्यांना आख्यानच धरूचे लागतात. काय ती शेंडी मारूनच धर, नाहीतर दुसरा पर्याय नाही असा. पण उन्हाळ्यात जे मासे पकडतात ते का तुम्ही म्हणतात तशी ती जिलेटिन घालणं आणि काय करणं हे सगळे गोष्टी करतात. निसर्ग आजकाल पण वायर लावणं वगैरे खूप नवीन नवीन लोकांनी शोधून आणला काय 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 त्यांनी निसर्गाचा पण म्हणा सगळ्यांचंच नुकसान होतं. त्यामुळे थोडा कुठेतरी ते का बंद आहे या गोष्टी. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. कोकणातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट म्हणजेच परफेक्ट अकॅडमी. प्रवेश सुरू. 11वीची JEE नीट इंटिग्रेटेड कोर्ससाठी दुसरी बॅच 20 जून पासून सुरू. कोकणातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. नीट परीक्षेमध्ये 100% निकाल देणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी. MST CET मध्ये कोकण विभागात 3 वर्षी पहिला आमचाच. सलग 3 वर्षे 12वी बोर्डात रँकिंग साठी मुलं देणारी एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी. ग्राउंड फ्लोअर, यशोधरा, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सोशल मीडियावर गाजलेली मयेकारीण अर्थात अर्चना परब गावाकडे येलीसा. भात शेतीत ती रमली असताना सध्या नको तेका नको तेवढा कपाळार घेतला जात असा ती सांगता. ती असा नेमक्या कशाक सांगता ह्याच्यावर आमचे बांधा करस्पॉन्डंट मंगल कामत यांच्यानी मयेकारिणी वांगडा मारलेले हे गजाले. नमस्कार. आज परत आम्ही एक दिवशी एक वेळ म्हटला अर्चना ताई म्हणजे मयेकारिणीक म्हटला मेळाचा. मयेकारीण थोडेच दिवस आहे असा आता मुंबईत जातली. म्हटलं परत एकदा मेळाचा. विषय एक नवीन असो नाही ना, विषय नवीन जुनोच असा की सध्या आम्ही जर सगळीकडे बघला
तर प्रत्येक जण भात शेती करूक नाराज दिसता, नको ती भात शेती करणार, तरवो घालना नको, लावणं नको, असा एक चित्र काहीतरी दिसाक लागलं. तर ह्याच्यात नेमकं आमच्या मयेकारणीचं अर्चनाताईचं काय म्हणणं असा. अर्चनाताई नमस्कार. एकूणच ह्या सगळा आपण जर बघला नाही तर आज भात शेती करणं म्हणजे घरातली सगळीच माणसं कुरकुरतात. काय तुमका वाटतं असा? खरं तर माणसाचा दोष नाही असा ह्याच्यात, कारण शेती सगळ्यांका कोकणातल्या लोकांका आवडता करू आणि कोकणातली लोक शेती करतच इल्या. पण आज कुठेतरी बदललेलं हवामान म्हणा किंवा पावसाळी म्हणा की वर्षभर आता पाऊस असता, त्यामुळे खूप कष्टाचा झाला जा. त्याबरोबर जा पिकता तर घरा देवची शाश्वती नाही असा, आता कुणक्यातच कुसता, ह्यामुळे नुकसान खूप होता आणि खर्च जास्त होता आणि मिळकत ही खूप कमी झालेली आहे. त्यामुळे कदाचित आजकाल लोकांना असं वाटतं की शेती नको. आणि त्याच्यात झालं काय, आजकाल 2 रुपये 3 रुपये किलो तांदूळ मिळतात, सुरई तांदूळ. त्यामुळे लोक म्हणतात चला 2 रुपये 3 रुपये किलो तांदूळ मिळतात, तेच आणून खाऊया, इतकी मेहनत कशा करा. पण त्या पुढच्या ह्याच्या दृष्टीने खूप कठीण असा आणि त्या पुढे जाऊन लोकांना कळतला की ह्या पण कुठेतरी त्यांचं पण दोष नाही असा, त्यांचं मेहनत खूप होता आणि त्यांच्या पैसा जो घालतात खत असा म्हणा, कामेरी म्हणा, आजकाल कामेऱ्याचे रेट 200-300 रुपये घेतात, त्यामुळे त्या नाही परवडत. त्याच्यामुळे लोक म्हणतात की हे 10,000 आम्ही ह्याका घालेपर्यंत आम्ही 10,000चे तांदूळ आणून विकत खाऊ, असं झाला. पण मूळ हे कारण आहे की आपण केलाच नाही तर ते विकत तरी कुठून गावतील, असं झाला सध्या. ह्याच्याच बरोबर दुसरा एक विषय असो असा की आता जर आपण बघला ना तर गुरा बैल असतील, म्हशी असतील, रेडे असतील, तर ही जी नर जातीची जनावरं असतात ती थोडीशी कमी झालेली दिसतात. म्हणजे बहुतेक कोणाकडे पूर्वी अभिमानानं सांगत माझी 4 जोताची शेती, तो म्हणजे मोठो पैसेवालो. त्याच्यानंतर 2 जोताची शेती म्हटली काय सर्वसाधारण बाबा एका वर्षात पूर्ण इतक्या ह्याच्या घरात काहीतरी अन्नधान्य असं. पण आता जर बघला आपण तर 1 जोत सुद्धा म्हणजे त्या कदाचित अवाठात एका अवाठात एकत्रच जोत दिसता. काय तुमचं ह्याचे हे असं खरंच आहे. त्यावेळी आमच्याकडे पण 10-12 असायचे हे, पण त्या पाळणा पण हत्ती पाळण्यासारखा झाला. ढोरा पाळणं आजकाल हत्ती पाळणं, कारण झाल्या काय प्रत्येकाने कलमं लावली, कंपाऊंड घातली, त्यामुळे चरण्याचा क्षेत्र कमी झाला. त्यांना आणून घालणं त्यामुळे एक माणूस अडलेला झाला. आणि आता लोक ताच म्हणतात की पहिल्यांदा शेणी घालायचे लोक, शेणी होते, त्याच्यानंतर शेण काढू घरात पण आता असं पण लोकांना की घरात काढूक शेण नाही म्हणून लोक लादी घालून टाकतात, फक्त खळ्यात थोडाफार काहीतरी शेण काढतात आपण झाला. त्यामुळे गोबराचं आम्ही मला वाटतं मे महिन्यात गोबर उसपायचो आणि तो गोबर शेतात घातला जातो, तो पण आता खूप कमी झालेला. पण तीच पण कुठेतरी खर्चिक बाब झाली आहे सध्या, कारण एक दुधापुरती गाय ठेवतं आणि झाला. पण लोकांना पैसा असा ह्या पण असा की आजकाल ज्याच्याकडे गाई म्हशी आहोत त्याच्या दुधाचा खूप पैसा, पहिल्यांदा मला वाटतं 12 रुपये लिटर होता, आता खूप माहीत नाही आताचा रेट काय गावात, पण महाग झाला. तर लोक ह्याच्यात पैसा असा लोक जर करू शकता तो करू पण शकता, पण त्याच्यासाठी मेहनत असा खूप असा आणि त्या खर्चिक झाला, लोकांना परवडत नाही म्हणून कदाचित ढोरा विरा कमी झाले. आणि आता ट्रॅक्टर झालेत, पटकन लावून घेतलं तर कमी वेळेत काम होतं आणि फास्ट होतं, त्यामुळे कदाचित ढोरा कमी झाली आहेत सध्या. ढोरा कमी झाली ह्या जरी आपण म्हटलं तरी पूर्वीची जी शेती होती त्याचा खत ह्या क्वचितच असायचा, रासायनिक खत क्वचित, पतारे वरण जाळणं, पण टाकणं ह्याच्यात. आणि त्याच्यात जो भात पिकाचा वालय मुनग्यासारख्याचा भात होता पूर्वीची बियाणे, ती इतकी उत्कृष्ट अशी होती, म्हणजे चव जी त्या भाताची पेजेची चव असत नाही तर उकड्या डबल उभेचे तांदूळ वगैरे होता, ह्याची चव वेगळी होती, ती आता नष्ट झाली. त्याच्याच बरोबर आज आम्ही घरात शेणी जाळूचे बंद केले, म्हणजे ढोरा नाही म्हणून शेणी घालणं नाही आणि शेण नाही म्हणून घरात आम्ही लादी घालतो, पण त्या शेणीचा जो धूर तो एक उपयुक्त होतो ना. मला असं वाटतं की शेणीच्या धुरात बरेचसे आजार त्यावेळी कमी. संध्याकाळ झाली पावसात की प्रत्येक घराघरात न्हाणीत शेणीचे आग घातली जायची आणि तो धूर एक वास यायचो वेगळं, त्यामुळे मच्छरचं प्रमाण पण कमी होता. पण आता संध्याकाळच्या वेळी मच्छर हे भयानक झालेत गावच्या ह्याच्यात. आणि जसं तुम्ही म्हटलात की पालापाचोळा त्यावेळी होते की कुणग्यात शेण ओतणं, पालोपाचोळा घालणं ह्या होते, पण आता ह्या रासायनिक खताचे दुष्परिणाम लोकांना कळतात
तरी पण लोक परत परत माहित नाही ते इझी लोकांका कमी कष्ट हवे येतात, त्यामुळे शेण ओतून नेणं ओतना ही गोष्ट त्यांना आता मेहनतीची खूप मेहनत वाचवची आहे त्यांना, त्यामुळे ते सरळ आता युरिया सुफला घालतात. आत्ता पण मी ऐकलं की मी इल्यापासून एक चर्चा की एक काडीचा भाताक म्हणजे जे विकत घेण्याचे नाकारला की एक काडी नको त्यांना काहीतरी खराब भात. आता म्हणजे आम्ही म्हणतो की हे इझी असा पण त्या इझी आपणाक कळतं की ह्या इझी जे आपण म्हणतो पण त्या तितक्या हे नाही असा उपयोगाचा. जर आपल्या जुन्या भाताक अजून कोणी नाव नाही ठेवली म्हणजे त्या मोठ्याचा म्हणा मुनगो म्हणा ते का अजून, आणि त्याची चव पण ही वेगळी होती. अजून लोकांका सांगतात की त्या भातांची चव ह्या भातांका नाही. आपण जर इझी वापरतो तर तितक्या उपयुक्त नाही असं हे आत्ताच कळलं, कारण सगळ्या लोकांनी एक काडी भात आता कोणीच नाही घातला. म्हणजे प्रत्येक माझ्या घरी चर्चा चालली ना की एक काडी भात यंदा नाही घालायचो कारण त्याचा भाव मिळत नाही, लोक घेत नाही विकत. पण आपण म्हणतो इझी पण ती मेहनत होती, पण त्या मेहनतीचा फळ पण तेवढा चांगला होता. आपण जर इझी करतो ना त्याचा फळ तितक्या चांगला नाही असा. रासायनिक खतं आली त्याच्याबरोबर संकरित भाताची बियाणी झाली बघली तर ती आम्ही जर म्हटलं ह्या 60 दिवसात जातात तर 90 दिवसात जातात तर 45 दिवसात जातात. पण आज विचार जर आम्ही केलो ह्या 60 दिवसाचा 90 दिवसाचा आणि 45 दिवसाचा, तर 45 दिवसाचा ज्यावेळेला भात तयार जाता त्यावेळी धोधो पाऊसच असता. साधारणपणे 90 दिवसाचा भात जाता त्यावेळी धोधो पाऊसच असता. आणि ही तुम्ही म्हणतात तशी ही मेहनत केली फुकट जाता, कारण त्या ऐन वेळा कापून आणूक मिळणार नाही म्हणून फुकट जाता. तर तुमका असं वाटतं काय की जी जुनी भातं असत आमची वायलं असतात मुनगो असतात बेळ्याचा भात असतात ही जुनी भाता वालय मुनग्यात तर कोण अजून नावच ठेवणार नाही, बेळ्यात थोडंसं असत. तर ह्या भाता संदर्भात जुन्या भाता संदर्भात तुम्ही काय सांगू शकतात? आता जे शेती करतात शेतकरी त्यांना काय सांगू शकतात? जुन्या आता सोना ह्या आपण विसरू शकतच नाही. आता खरंच असा कोणी म्हटलं आता, पण आताच्या वातावरणाच्या बदलामुळे त्या जुन्या लोकांका करणं थोडा कठीण झाला. कारण आता कसा लोकांका कामेरी मिळत नाही, परवडत नाही म्हणून लोक एक काडीचं तरव कसं पुरवता आणि तो काढू कुल्ला जास्त लोक माणसं लागणार नाही, लावक पण बरोबर पुरवता पण बरोबर आणि येता पण पटकन. त्यामुळे कदाचित लोकांनी ही सोयीचं काम केलेला असा, पण ऑप्शनच नाही त्यांच्याकडे. पण आम्ही लोकांना दोष नाही देऊ शकत कारण लोक आपली सोय बघतात. कारण 4 कामेरी घालून 1 कुणगो लावणं त्यांना नाही परवडणार, खूपच खर्च आहे. त्याच्यापुढे ते म्हणतात की मारू दे शेतीच करत नाही मी विकत आणून खाते, तोच हिशोब होता. आणि त्याच्यामुळे होता काय की पडीक क्षेत्र वाढत चाललं आणि लोक त्या पडीक जमिनीवर आज आमच्या आवटात पूर्ण भाटली लावायची लोक, आता अजिबात नाही लावत, पूर्ण बंद झाला. तर असंच होत चालला पुढे पुढे. मला असं वाटतं की आता कुणग्यात लोक हळूहळू लोक कलमा लावतले काजीची कवाते लावतले आणि तापण क्षेत्र हळूहळू कमी येतलं. ह्या आजची परिस्थिती आम्ही बघितलंय म्हणून बोलतोय. लोकांना भातशेती परवडत नाही. कुठेतरी सरकारने म्हणा बाकी जे शेतकरी हे असत संस्था म्हणा त्यांच्यानी कुठेतरी पुढाकार घेऊन ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन काहीतरी असे म्हणजे आपण म्हणतो की हे सेवक दिले ते तशी शेती सेवक देऊची गरज असा. कारण शेती जगली तर आम्ही जगतलो, शेती जगली कारण आपलं कृषीप्रधान देश असा जे शेतीक महत्त्व देऊकच व्हाया. आपल्याकडे शेती सोडून बाकी सगळ्या गोष्टीक महत्त्व दिलेलं आणि शेतीक खूपच दुय्यम दर्जा दिलेला, पण तिचं शेतीक खूप लक्ष घालूची सध्या गरज असा. आता आपण जर बघला म्हणजे विषय आलो म्हणाल की लोकांनी आता भाटल्याने सुद्धा कवाथे आणि काजीचीच कलमा लावली. भविष्यात ती खालच्या जमिनीत सुद्धा काजीची कलमा आणि कवाथेच लावली. ह्या जर सगळा चलत आज आम्ही बघला 1.5 वर्षापूर्वी काजी ग्रेड एक 150 रुपये होतो. गेल्या वर्षी तो शेवटी 80 रुपये झालो. आता ह्या वर्षी तो 120 पासून सुरू जाऊन तो 140 पर्यंत स्थिरावलो, पण आता तो 70-80 रुपये राहिलो. आपल्याकडचा शेतकरी काय करता काजी साठवून देतात, श्रावणात इकले काय 4 पैसे मिळतात म्हणा, पण कारण त्याचा हिशोब पण असता. पुढे गणपती असतात सण असतात. आपला तसंच गणित असतं की आपण पूर्वी कोकमा फळाचे जे बिया आपण रखा लावून ठेवायचे ते गणपतीत विकल्यानंतर तो पैसा ते गणपतीत करायचे. आपल्याकडे थोडा आता पैसे इले म्हणा थोडे झालेत, पहिल्यासारखी परिस्थिती नाही राहिली, पण तरी पण काय लोक असतात ती पुढचा गणित हे करूनच सगळं करतात. पण ह्या सगळ्या परिस्थितीत त्याचा गणित बिघडता. हो म्हणजे सुरुवातीक रेट असता तो म्हणजे दर देतो तो नंतर नसता. पूर्वी कसं नंतर रेट जास्त दे म्हणून शेतकरी देत, पण आता या शेतकऱ्याचा गणित बदलता. तर बदललेल्या गणितात शेतकऱ्यांना कसा काय करायचा? कठीण. सध्या
शेतकरी म्हणून जगणं, शेतकरी टिकणं ह्या गोष्ट कठीण आहे प्रत्येकाक. कारण आत्ताच गोष्ट अशी झाली की आम्ही मे मध्ये आमच्या गावात मिरची होतं जास्त, मंडोरा गावात. तर मेच्या शेवटी आम्ही शेवटचं उरवाडो काढायचो, म्हणजे संपायची. आज 21-22 तारीख आहे, पण 22 तारीखपर्यंत अर्ध्या लोकांचे मिरचे मळ्यात कुसतात. ते त्यांच्यावर त्यांचं गणित असतं. इथे कसं असतं, मुलीचं लग्न तर बाबा एवढे मिरचे जास्त लावतलंय, त्याच्यावर माझ्या मुलीचं लग्न, पुढचे सगळा त्यांचं गणित ह्या त्या म्हणजे घराचं काहीतरी म्हणजे घरकाळणी काय दागिने करूचे असतात किंवा मुलाचं काय असं, मुलाक गाडी घ्यायच्या किंवा शिक्षणाचं सगळा गणित ह्या मे महिन्याच्या त्यांच्या उत्पन्नावर असतात. पण सध्या बिघडलेल्या वातावरणामुळे म्हणा सगळाच लेट झाला आणि आत्ता पण अर्ध्या लोकांचे मिरचे मळ्यात कुसतात. ह्या सीझनमध्ये तरवोज जिथे लावणी सुरू व्हायची अर्धी व्हायची त्या सीझनमध्ये लोक मिरचे काढतात. ह्या सगळ्या बदललेल्या हवामानाक म्हणा, ह्या सगळ्या वाढलेल्या खर्चाक म्हणा, सगळा गणित करून शेतकरी बनान रवणं खूप कठीण झालेला सध्या. अजूनही आपण जर बघला तर आपल्याकडची जी माणसं असत ग्रामीण भागातली आमच्या बघली तर अजूनही माझो कुणगो म्हणून अजून ती जप्त होत. म्हणजे माझो कुणगो म्हणजे आम्ही जरी म्हटलं की नाही आता शेतकऱ्याला आवड नाही त्याची, शेती माझो कुणगो जपणारी ही शेवटची पिढी आहे. हा, तर माझो कुणगो आजपर्यंत त्यांच्याने असो म्हणजे अशी माझी परंपरा असा. म्हणजे आज्यान तो कुणगो कोणाकडसून तरी इकत घेतलो, बापाची म्हणजे एका कंपाऊंड माझ्या बाबान घातला आणि मी त्याच्यावर बाबा काहीतरी केलंय म्हणजे शेती केलं. पण आज तो कुणगो सांभाळणं सुद्धा त्याला कठीण जातं. आणि तुम्ही म्हणतात तसं ही पिढी शेवटची असतात असा दुर्दैवान तुमका म्हणायचा लागतं. काय त्याचं कारण असतात तुम्ही सांगू शकतात? कालच एक मागा पोरगो आम्ही त्याचा व्हिडिओ पण केला, तर त्याका सहज बोलता व्हिडिओ करत होते. म्हटलं काय रे काय म्हणतात लॉकडाऊन झाला 2 वर्ष घरी होतं, तर तो सहज स्वतःच बोलायला लागलो की ह्या लॉकडाऊनमुळे लोकांका शेतीचं महत्त्व कळला, शेती किती महत्त्वाची आहे. तर मी म्हटलं तू करतले मग शेती? तर म्हणालो नाही. तर म्हणता माझे आई बाबा सांगतात मी तयार असे शेती करू, पण माझे आई वडील सांगतात की जसं आम्ही खरवाडो काढलो शेती करून तसं तू काढू नको, तू कामाक जा. त्यांचा आई वडील म्हणून मुलाच्या बाबतीत ह्या म्हणणं चुकत नाही, कारण त्यांनी आज जर केला आता उद्या मुलाने करू नको ह्या त्यांचा मत असा, त्या चुकणार नाही. पण उद्या त्यांनी पण सांगूया की बाबा तू शेतीबद्दल काहीतरी शिक, चांगली शेती कर, ह्या पण त्यांच्यानी सांगूची गरज होती इकडे. पण त्या दुर्दैवाने आपल्याकडे होणार नाही, कारण आपण शेती सध्या म्हणजे एक खूप कष्टाचा खूप आम्ही म्हणजे खरवाडो काढणं असं काम समजतो. जिथे आम्ही शेती म्हणजे मोठा काम समजायचो त्या आता खरवाडो म्हणून समजा गेला. ह्या आम्ही मुलांका आमच्या सांगतो. थंयसर प्रत्येक गाव निदान कोकणात तरी अशा कृषीचे संस्था म्हणा, कृषी विद्यापीठ म्हणा, त्या शिकणं तिथून सवलती देणं शेतीबद्दल ह्या गरजेचा आणि त्या होणार नाही म्हणून आजकाल सगळ्या लोकांका शेती ह्या सध्या कष्टाचं काम वाटत, एकदम खरवडा टाईप वाटतं. हा, खूपच शेतकरी म्हणजे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अगदी तो असोच गावंढळ किंवा काय असं म्हणतो तसं. आणि सध्या ही पण गोष्ट खरी आहे की शेती करणाऱ्या मुलाक कोण मुलगी देत नाही ही गोष्ट तितकीच खरी आहे. कारण प्रत्येक विचारला ना आम्ही पण विचारू मुलगी नाही, मुलीक मुंबईचं नवरो होया, फ्लॅट हवं त्याचं मुंबईमध्ये, तो खय विराला असू दे खय असू दे, पण त्यांना शेतकरी नवरो नको ही पण तितकीच बघ. म्हणून त्यांना वाटतं की आपल्या मुलांनी कुठेतरी मुंबईत बरेच 10,000 मिळू दे पण मुंबईत जावचा. एकूणच हो बदललेलो सगळं काळ भविष्यात काय होईल ह्या सांगू घेणार नाही. म्हणजे जर शेतकरी म्हणून रावलो नाही तर शेती ओस पडतली. आणि असाच सगळ्यांनी जर केला तर आम्ही शेवटी खातो लोक आहे. भात ह्या करणं गरजेचं असा. भात हो आपलो आपणा एक दिवस भात नसलो तर आम्ही तळमळतो, भात खाऊ नाही, भात जेव मिळाक नाही म्हणा. तर ह्या शेती टिकणं गरजेचं असं. तसं तुम्ही म्हणतात तसा की शासनात शेतकरी टिकवणं आज गरजेची गोष्ट आहे. सगळ्या गोष्टी शासनात महत्त्व दिलं, सगळ्या गोष्टी म्हणजे नको त्या गोष्टी ह्यांच्यानी खूप महत्त्व देऊन हवी त्या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष होत चाललो. बाकी राजकारण म्हणा इकडे कालपासून पाऊस लागता इथे काहीच नाही, नको त्याच चालला यांचा न्यूजवर म्हणा, बाकी त्यांना काहीच नाही. पण तिथे कुठेतरी शेती ह्या गोष्टी खूप महत्त्वाचं स्थान देऊची गरज असं ह्या ह्याच्यामध्ये. एकूण आपण जर आज बघला तर शेतकरी जगणं ही काळाची, तो शेतकरी जगलो तर आम्ही जगतो सगळे, ही काळाची गरज आहे. आणि आपल्या शासनात योग्य वेळी ह्याचा विचार करणं गरजेचं असा. तरच आपलं शेतकरी जगतलो आणि शेतकरी जगलो तरच आम्ही जगतलो. धन्यवाद ताई, खूप चांगली अशी माहिती दिली तुम्ही. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी
सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. केसरकरांचं बंड, वैभव नाईकांचा ठाकरेंना पाठिंबा, सिंधुदुर्गातला शिवसैनिक कुणाच्या बाजूला. कोकणात शिवसैनिक उतरले रस्त्यावर आणि 2 वर्षांनी पायी पारी निघाली पंढरपुरी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो फॉर गोल्ड, गोल्डन प्रिंट्स कलेक्शन. बातमीपत्रात वेळ झाली. इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.